मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली व्लॉगमध्ये आणि आपल्या सर्वांच्या कोकणी सुयोग या चॅनलवर. तर शिव नाही आहे, कारण शिव चाललाय मम्मी त्याच्या आईसोबत ऑफिसच्या पिकनिकला स्विमिंग पूलमध्ये. ती गेल्या शुक्रवारी कॅन्सल झाली, ती या शुक्रवारी ते निघालेत फायनली. तर तर नेक्स्ट वीकमध्ये आपला पण प्लॅन आहेच 3-4 दिवसाचा. तर केसामध्ये गजरा आणि छान असा गजरा पुन्हा एकदा आलेला आहे. आणि आज आम्ही नाश्ता करणार आहे. काय माहिती तुम्हाला, आज आम्ही दूध बिस्किट खाणार, ताकद वाढवणार आम्ही. तर कॉल करतोय शिव, शिव कॉल करतोय, पण ब्लॉग चालू आहे म्हणून थांबलोय. कारण की मी त्याच्या रागामध्ये व्हिडिओ कॉल कट केला आहे, म्हणून तो कॉल करतोय. तर हो, दिवसाची सुरुवात झाली आणि आपल्याला जायचं ऑफिसलाच. शुक्रवार आणि ऑफिस आहे आणि पावसाने थोडं काळोख केलं, पण तेवढा पडत नाही. मधून एकदम श्रावणाच्या सरीसारखं पडतंय. कारण की आता श्रावण चालू होईल पुढच्या महिन्यात. त्याच्या आधी आपल्याला जायचं, कारण की जे मशीन आणलेलं आहे ते तुम्ही बघितलंय, ते त्यासाठीच आहे खास. तर पुढच्या हप्त्यात आपण निघू, प्रत्येक गुरुवारीच चाललंय. फक्त ऋतू नाही, बाकी आम्ही सर्व आहे. तर बघू कोण कोण आहे ते समजेल तुम्हाला. तर हा जो गजरा आलेला आहे पुन्हा छान असा, मस्त असा. तर कॉलवर कॉल येतोय गाईच, नंतर भेटूया आपण. तर ऑफिसवरनं आल्यावरच भेटू. ओके चलो मित्रांनो, ऑफिसवरनं आलोय, पण आमचा पिल्लू गेलास फिरायला. तर आमचं शांत शांत झालंय घर, शांत शांत. एक फक्त रात्र गेलाय, तो उद्या येईल. तेवढी शांतता झाली, काय विचारू नका आम्हाला. असं वाटतं सगळे गावी गेलेत. घरामध्ये कोणच नाही. इकडे काय शोधतात काय माहिती. नुसतं लोळतोय मी. हो, काय आले? पिंपल्स झाले, पिंपल्स. तर मम्मी आमची बनवते सुकी मच्छी, मस्त भाकऱ्या बांधतायत. आणि आमचे पप्पा एकदम हेअरस्टाईल काय बनवून आले. तुम्हाला आंघोळ करून आल्यानंतर पप्पा दाखवतो. हो, पप्पांची हेअरस्टाईल वा. फोटो काढू, तुमचा फोटो काढू. आता नाही दाखवत तुम्हाला. तर आता पप्पांनी मेहंदी बिंदी लावले, ते सुकवत आहेत मस्त एकदम. कसं सांगतो म्हणजे, केस पिकले दिसतात ब्लॉग मध्ये. म्हणतील अचानक एवढी काळी काळी केस आली कुठून? काय ग मम्मी? मम्मी काय बनवते? आजी इकडे बसले ना, तर मम्मीकडे मम्मी काय बनवते आमची? भाकरी आणि हो तेंडली. बाय बाय बाय. तेंडली शुगर बनते, तेंडली शुगर. एवढीशीच उरलेली फ्रीज मध्ये ठेवायला आवडत नाही. एवढीच का? कारण की अजून अंड्याचं काहीतरी बनेल. पोळा बिळा बनवा. नको, मला पाहिजे, मला बनव नको. एक अंड्याचं एकच माझ्या पुरतं, तुम्ही नका खाऊ. डोकं नाही दुखत ना, कारण यात पिल्लू नाही घरी. म्हणून नाही रे, मला झोपच नव्हती लागली ना. सकाळी 3:30 वाजल्यापासून झाली होती. अंडी नाही आणतो मी. अंडी नाही, थांबा गाईच. अंडी, अरे खरंच नाही, अंडी नाहीत मम्मी. काही स्कॅम झालं माझ्यासोबत यार, खरंच नाही. हे काय जिथं जागा चेंज केली अंड्यांची, अंडी अजून पण नाही बोलते. हा, माझा हे अन्यायावर आहे, मेरे साथ अन्यायावर आहे. मा तू असं करू नको. बनवते चल, हो तिकडे मास्का लावू नकोस. किती अंडे? 5 अंड्यांचा एक. आपल्या तव्यावर जागा नाही होणार मा. हे मा असं नको करू मा. हे मा 5 बनवते. हे मा कुछ बोल मा. काय नाही बोलत मी, चल. बघू इकडे. त्याला काही नंतर भेटू. अंड्याचा पोळा बनवताना भेटू पण. अंड्याचा पोळा समजलं ना तुला? कुछ तो बनवाने वाला है। समजलं ना? ये भाई नीचे आ जाओ, समझ लेना। समझ गया भाई। समजलं ना? ठीक है भाई, चलो चालू करो। भाई वर्सेस होणार आहे भाई. यस वर्सेस होणार आहे. हा? का रे? समजलं ना? देख देख क्या बोल रहा है भाई? चिमटा काढलेला. 2 शब्द बोल. काय नाही, 2 शब्द बोलला ना काय? बोल. 2 शब्द. काय नाही. अरे 2 शब्द बोल ना। 2 शब्द. मग लेट करा रे तुला. ये भाई नाव टाकूया. नाव टाकतो. का तुझं नाव नाही माहिती तुला? अरे दर टाक नाव. मला रेड पाहिजे. रे,
हा येस. काय मला ग्रीन पाहिजे. तुला ब्लॅक पाहिजे बोल्या. हसला का सांग मला. हसला का बाई. नाव माहितीये का तुला काय? माझा प्रियांश. मला ना भाई नाव इमानदारी टाक. एस यू. स्वतःचा पी कॅपिटल. माझा ए स्मॉल का? हा अरे काय करू काय सुचत? अरे माझा पी आधीपासून कॅपिटल होता. त्या P चा कॅपिटल कसा होईल तुझा पी? पी काय तू मोठा तुझा पी आहे का? कर ना. अच्छा, बस spell नाही माहिती. पटापट करतो. हे ग्रीन कोणाचा आहे? आर आय टी आय अरे काय नाव रिगल रिगल. रिगेश. हाय. चरण्या. चरणी रोड. चर्या. बस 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 ठीक आहे चल. स्टार्ट झालंय. थांबा जागा चेंज करायला लागतं. नाही रेड. ए भाई. थांब जागा चेंज. तुला चेंज करायला लागत. अरे यार मला चेंज करावं लागेल. ठीक आहे चालेल. अरे बरोबर आलं. असं डोनट पडले मला. सहा घरी भरतील मला. ए, चार काही केली ना बोला. तर त्याला डोळे उडवा ना तुला. लय वेळा उडवा तिथं. बर सोमटी तुझी नुसती घरात जाणार आणि तू पण घरात जाशील मग. हा ए जरा भाई फटाफट खेळ यार. भाऊ लय मोठा वेळ लागला. छोटा छोटा पळून दाखवायचा. पळून जाऊ. हा 4x मध्ये मार. मला माझ्या पुढे जावं लागेल. आता मला त्याच्या पुढे जावं लागेल. नाही होऊ शकत. What is the game? पैसा. हो बाबा बाबा शाळेत घे भाई. जरा निवांत घे. हो आता पिक्चर सोडणार आहे माझा आता. हो आला आला आला. गेला. आधी चालव मुझे आया. ये पीछे से आया और फिर और एक आया. बघा. घर पे आओ हमारे इलाके में आओ आके हमको उड़ा दे. हा बात तो सही. बात तो सुनो. ये पीछे आ रहा है इसको हम भगा दे. इसको अरे काय करणार? ये अभी उला उला. काय आवडत त्याचा आवडत मोज. या उला इतकं मला उडवायला बसले. हा भाई एकच तावडी घेऊन असते मी लोक. तू फक्त भाई. मग बाहेर सेट करून ठेवले आम्ही. ये देखो ये और ना दो. हां उड़ा कोई. थांबा गाईस. चार. भाई हे उडाला. हम किसी को हा पिली ये देखो दोन. आगे पीछे. बाबा नाही भारी वगैरे काय करणार. मौत को चुकी अपन टक से वापस आ सकते हैं. वाह वाह. ये जब है त्याचा ओ बच्ची गई शोर सारी नगरी यही नाही गिरणार था. सापडले. अरे भाई यांना मित्राला बोलवायचं जास्त फोकस आहे भाई. सहा भाई. हा मग पाठी पण आहे फक्त मी बरोबर. एकच. हा आता भाई पाहिजे ना भाई. भाई चल सापड ना. काय करतोय मी पाडायला लागते मला. इकडनं 3 नाही इकडनं 3. दोन्हीकडे. अरे यार रे बाबा इथं उडला असता का दोन्ही. डबल डाव भेटली असते मला. बोले पण बघू नाही सापड. काय बोलले यार 4 पडले काय करू बोल. त्या दोन्ही फिल्डिंग लावली पाठी. पाठवून येतो. पळ पळ. आई एवढं गडगड येत. आई एवढं गडगड जोरात आला तू. येऊ तुझ्या मागं. ये ना मला. ये ना. ए पाला. काय तेरा सगळं. आम्ही नाही ना. एक बोले 4. बोले 4. शाबाश. इथं राही. हे चालू बोलतो ना बोललं नसतं. सांगतो ऐकत नाही. पहिला तुझ्या संकेत करून मला आता तुला करून त्याला बोललो ती चालव. त्याने चालवली ना आता ती एकटी चालवली. मेरे को भी मत कर कुत्ता करके 3 गए ऑलरेडी यार. नको ती चालव. ती स्टार्ट होती ना. हा तू. तू काय नाही बोलतो ती चालव. ती चालव. अरे यार मला जे पाहिजे ते करणार पण हा फसलाय. सहा माझी एकच राहिली यार. करू काय करणारच ते पण. बोला एक पण नाही गेली आतमध्ये. बघ कसं ठेवते बघ. काय करतो त्याला तरी शेट भाई क्या बरं, भाई भाई दिवस काटला केलं 3 माझ्या पाठी लागलाय तो. आता तू ना आता काय अरे यार एक मारने वाला था इसको मैं. चल ना पीछे की बघा. अंदर हां. तिथेच ठेव थांब. ती येते. आई गं. शाबाश. हा बघ कुठली चालवतो बघ. एकच बाकी आहे आणि मला माझा गेम करायला बघताय. इकडे प्लॅन घरी गेला. गेला बोल्या घरी गेला. चेक केली. शाबाश.
शाबाश शाबाश. आणि घरी गेला परत घरी गेला परत घरी गेला बाई. चरण बाहेर आहे चरण. तुझ्या मनात आहे मी तुला ग्रीन वाला पण पाटणे येतोय. येतोय थांबणार हा. तो येईपर्यंत येतोय हा, सापड सापड. बघ आता 6 आमचं तोंड कुठे करतोय चरण सापड. चरण मागे जाऊ. ये आता मी कधी करणार पाटला लागेल पागल करतो काय. पाच पाच आता एक पडले. अरे यार मी पाठवतो थांबला. हे बोलतोय बोले मात्र तू इतराला करतो काय. हे होली साहब चरण मार चरण छूट चरण नाही चरण नाही सहा सहा पाच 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 पाच. दोस्त को जितने देना है कि नहीं मगाशी उडवले सगळे बदल झाले ना भाई. बाकी काय भाई वो रेड वाले को मारो बस बाकी फिर मैं कर दूंगा कुछ ना कुछ मी थोडे साईड भाई क्यों तिथे थांब तू टेस्ट मी करतोय माझ्यासाठी प्लॅनिंग. हां भाई मैं रिस्क लेता है मैं रिस्क क्या करता हूं रिस्क अरे एक बार तो दूसरी बार क्यों नहीं निकाला फिर चल मेरी जाओ ना हा बरोबर बरोबर. रिस्क लेने वाला रिस्क रिस्क ठीक है भाई मार को उसको तो मार कम से कम भाई दो हो आप एक का काय काय थांब त्याला तर करू दे भाई. हो क्रेजी भाई चरण भाई ने वन साइड लगे भाई आता चरणची पण एकच राहिला. काय ए भाई चार चार मार भाई मार पाचवी घरी गेला भाई बस तू मारते रे जब तक मी सुटला नाही इथूनच घरी जातो काहीच मागून येऊन जिततोय हा. पळ चाले चार पाडे चार पाडे चार पाड चार. हा चार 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 उरला. चार उडला अरे काय करते भाई दोस्ती आली आता हा, आता भाई. दोस्ती आली भाई. आता दोस्ती आली. आता पडलं ना तर उडवल मला. अरे यार ये ऐसा क्यों पहिला उडला पहिला केलं पाहिजे फसादा घरी सुयोग मार उसको भाई नाही मारणार मी आता पडले तरी नाही नको मारणार. मारू भाई चढला गेला घरी कसं काय वाचवणार गेम करास भाई गेम करास ए भाई अरे मी कोण आहे? मी मी घरी चालला नाही भैया गेम पटकू शकतो काय पडत नाही भाई लास्ट नंबर येणार माझा मारून घेतलाय. शायर शायर हे तुम्ही तुमच्या हाताने माझा गटाला सुद्धा घेते हा नाही तुला बोलवलं तुला फायदा घ्यायचा. बोललो लागला मी तुला खेळतो मी मारतो ते. ते समजा पुढे राहायचं मग मारायचं माझी माझी इच्छा टेक्निक होती 1 2 3 भाई मी परत आणणार आहे. 1 2 3 4 भाई 1 2 3 4 भाई बस भाई तीन तीन पळ रे पळ आमच्या पळायचं हे सगळ्यांनी एक नंबर येणार होतो. यांनी माझा गेम करून मला उडवला. अरे पळ मीच- तू मागशीला मीच game पळवायची केलं. होती तुला हे असं मग व्हिडिओ बंद झाला रे. क्लिक झाला बाबा स्टेजवर. मोबाईल पण बंद झाला का काय. चला काँग्रॅच्युलेशन चला पेमेंट भाई या दोघांना आपण ए भाई, उडवलं. ice cream party. मला 5 वेळा उडवला. एक कवडे याच्या दोन्ही कवड्या मी थोडं उडवलं. बाई कर्मा. ए भाई पहिला आहे ना पुष्पा मला बोलते याला रेड वाला हे जाऊ. पाय नाही ते चरणला ना स्टार्टिंगला मी लय मारलं विचारायला नाही मारलं आणि आता सुटत होता ना बोललो दया करतो नाही तर ह्याला मारला असता ना मग हा राहिला असता पाठी मग आपण दोघं सुटलो असतो पहिले ए भाई ये फर्स्ट है फर्स्ट आहे बाई. कैसा लग रहा है भाई कैसा अच्छा. हाँ तो आइसक्रीम लेके पेस्ट्री पेस्ट्री भाई पेस्ट्री. जाओ भाई पापा लेके आए ना कल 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 चला त्या दिवशी पण असंच बोलत असंच नाही. करून कल- कल आणि काय पेस्ट्री आली नाही भाई. येस पेस्ट्री आली जा होती गोरा गोरा मुकडा आहे ना तू सगळं काय सांगून जातो भावा. पेस्ट्री कुठे गेली बाय कर बाय. तर मित्रांनो झाले आजचा दिवस संपलाय. लुडो खेळायचा प्लॅन झाला. अचानक मजा आली आम्हाला आली भरपूर दिवसांनी. आणि पप्पांच्या इष्टाला पण उद्या दाखवू. तर बाहेर गेले उद्या दाखवूया आपण. उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवूया. सस्पेन्स ठेवूया थोडा उद्याच्या व्लॉगमध्ये. तर चला आजचा व्लॉग करूया येईन. कमेंट करा लाईक करा शेअर करा आणि चॅनल व्लॉग आवडला असेल तर कमेंट करा विसरलो. तर नवीन असेल तर सबस्क्राईब. तर व्हिडिओ उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.